रोज नाश्त्यामध्ये काहीतरी वेगळं बनवावं, मुलांना डब्यामध्ये काहीतरी वेगळं द्यावं असं नेहमी वाटत असतं। आता इडली बनवायची म्हणलं तर काही त्याचा थोडा व्याप असतो का? इडलीचा नाश्ता बनवायचं म्हणलं की आपल्याला आदल्या दिवशीपासूनच सुरुवात करावी लागते त्याच्या तयारीची। परंतु आज मी तुम्हाला अशी रेसिपी सांगणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळही जास्त वेळ भिजत घालायची गरज नाही आणि तांदूळ वाटून नंतरही जास्त वेळ भिजत ठेवायची गरज लागत नाही पिठाला। इथं आपण इन्स्टंट इडली बनवणार आहे। अतिशय सॉफ्ट लागते, गिळतानाही गळ्यामध्ये अडकल्यासारखी होत नाही, अशी अतिशय सॉफ्ट अशी इडली बनून तयार होते आणि बनवायलाही अतिशय सोपी आहे। अगदी मोजक्या साहित्यामध्येच बनून तयार होते। इथं तुम्ही पाहिलेलंच आहे, जाळीदार अशी इडली बनून आपली तयार झालेली आहे। आता लागणारं साहित्य म्हणजे आपल्याला इथं तांदूळ लागणार आहे, जो आपण घरी रेग्युलर यूज करतो तोच तांदूळ इथं आपण वापरणार आहे। 3 वाटी तांदूळ आपण इथे घेतलेला आहे। इथं तांदूळ ज्या वाटीने मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपण उडदाची डाळ इथे मोजून घेणार आहे। या वाटीने आपण इथं 3 वाटी तांदूळ मोजून घेतलेला आहे। याच वाटीने आपण 1 वाटी उडदाची डाळ घेणार आहे। इथं आपण दुसरा कोणत्याही डाळीचा वापर नाही करणार, उडदाची डाळ आणि तांदळापासूनच इथं आपण इडली बनवून घेणार आहे। अतिशय सॉफ्ट बनते, आतून जाळीदार होते आणि चवीलाही तुपट अशी इडली लागते, म्हणजे सेम तूप घालून खाल्ल्यासारखी इडलीची चव इथं लागते। आता ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपण 1 वाटी पोहे घेतलेले आहेत आणि हा मोठा बटाटा आपण इथे घेणार आहे नाश्त्यामध्ये वापरण्यासाठी। तो बटाटा आपल्याला इथं उकडवून घ्यायचा आहे। पहिल्यांदा तर आपण इथं स्वच्छ धुवून तांदूळ भिजत घातलेले आहेत। साधारणतः 1 तासभर जरी भिजवले तरी भरपूर होतात। इथं 4-5 वेळा स्वच्छ धुवून तांदूळ भिजवून घेतलेले आहेत। उडदाच्या डाळी बरोबरच आपण इथं मेथीचे थोडेसे दाणे इथं भिजवून घेतलेले आहेत। मेथी वापरल्यामुळे इडल्या आपल्या सॉफ्ट व्हायला, स्पॉन्जी व्हायला मदत होते। इथं आता पोहे जे आपण घेतलेले ते स्वच्छ धुवून असे भिजवून घेतलेले आहेत आणि 1 बटाटा जो आपण घेतलेला तो उकडून अशा पद्धतीने साल काढून घेतलेला आहे। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पहिल्यांदा तांदूळ वाटून घ्यायचे आहेत। पहिल्यांदा तर आपण इथं वेगवेगळं सर्व वाटून घ्यायचं, म्हणजे एकत्रित वाटून घ्यायचं नाहीये। पहिल्यांदा आपण तांदूळ अशा पद्धतीने एकदम बारीक पेस्ट करून घेतलेले आहेत। तांदूळ बारीक वाटून झाले की नंतर आपण उडदाची डाळ वाटून घेणार आहे। एवढ्या साहित्यामध्ये भरपूर असं बॅटर बनवून तयार होतं। तुम्ही याच्यापासूनच आणखीन भरपूर पदार्थ बनवू शकता। इथं आपण पहिल्यांदा आपले तांदूळ वाटून घेतलेले आहेत बारीक। आता त्याच भांड्यामध्ये आपण डाळ वाटून घेणार आहे। उडदाची डाळ वाटल्यानंतर भरपूर क्वांटिटीमध्ये होते, म्हणून अशा पद्धतीने आपण 1च वाटी इथं उडदाची डाळ वापरलेली आहे। जास्त क्वांटिटीमध्ये आपलं बॅटर बनवून तयार होणार आहे। इथं 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाच्या डाळीचं भरपूर असं बॅटर बनवून तयार होतं। आता जे आपण पोहे घेतलेले तेही पाणी टाकून आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत। बटाटा जो आपण घेतलेला आहे शिजवून तोही अशा पद्धतीने वाटून घेतलेला आहे। आता इडली आपली सॉफ्ट आणि मऊसूत व्हायचं कारणच हे आहे की बटाटा आपण याच्यामध्ये वापरणार आहे त्यामुळे, आणि बटाट्यामुळेच तुपट अशी चव लागते इडल्यांची। इथं आपल्याला पीठ फर्मेंट करायची ही गरज लागत नाही, इन्स्टंट इडली आपण बनवणार आहे। त्या पद्धतीनं आता आपलं इथं बॅटर बनवून तयार झालेलं आहे। सर्व साहित्य आपल्याला बॅटरमधलं आता मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे। सर्व असं चमच्यानं एका पद्धतीनं हलवून आपण मिक्स करून घेत आहे। आता याच्यामध्ये आपण सर्व बॅटर एका वेळी यूज करू शकत नाही, जास्त बॅटर आहे, त्यामुळे जेवढं आपल्याला गरजेचं आहे तेवढं आपण आता वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे अशा पद्धतीनं। महत्त्वाचं म्हणजे इथं आपल्याला बटाटा शिजवूनच वापरायचा आहे, कच्चा बटाटा नाही वापरायचा। शिजवून बटाटा वापरल्यामुळेच इडल्यांची चव अप्रतिम होते। आता आपण बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे, जेवढं आपल्याला गरजेचं आहे तेवढ्या बॅटरमध्येच आपण मीठ टाकून घेणार आहे। तर मी सैंधव मीठाचा वापर केलेला आहे, तुम्ही रेग्युलर मीठाचाही वापर करू शकता। आता मी इथं 1 मोठा चमचा मीठ इथं वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार ऍड करू शकता। त्याचबरोबर इथं आपल्या इडल्या जाळीदार आणि स्पॉन्जी होण्यासाठी इथं आपण इनोचा वापर करणार आहे। तुम्ही खायच्या सोड्याचाही वापर करू शकता। खायच्या सोड्यामुळे थोडं प्रॉब्लेम म्हणजे असा होतो की खाताना इडल्या थोडं घास लागल्यासारख्या होतात, त्यामुळे आपण इथं इनोचाच वापर करत आहे। अगदी अर्धा चमचा आपण इथं इनो वापरत आहे। एका वेळी 1 पॅकेटमधला अर्धा चमचा आपण इथं वापरत आहे, त्याच्यापेक्षा जास्त इनोची गरज लागत नाही। आता इनो ॲक्टिवेट करण्यासाठी आपण त्याच्यावरती थोडं पाणी ओतून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहिलेलंच आहे ॲक्टिवेट झालेला आहे इनो। अशा पद्धतीनं आता आपण मीठ आणि इनो व्यवस्थित मिक्स करून घेऊया बॅटरमध्ये, आणि आता बॅटर आपलं तयार झालेलं आहे इथं इडल्या बनवण्यासाठी। बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीनं हवी, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको,
जास्त घट्ट बॅटर असेल तर इडल्या ड्राय होतात आणि जास्त पातळ असतील तर अशा चिपचिपीत होतात. इडलीच्या भांड्याला इथं तेल लावून आपण त्याच्यामध्ये इडलीचं बॅटर ओतून घेणार आहे. तेल लावल्यामुळे काय होतं, इडली उकडल्यानंतर ती पटकन निघते. इडली पात्रामध्ये पहिल्यांदा तर आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे, त्याची वाफ तयार झाली पाहिजे इडलीच्या भांड्यामध्ये. नंतर आपल्याला त्याच्या प्लेट ठेवून त्याच्यावरती बॅटर ओतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे इडल्या सॉफ्ट होतात, जाळीदार होतात आणि पटकन वाफवल्याही जातात. ऑलरेडी पाणी उकळलेलं असतं त्यामुळे त्याची वाफ बनवून तयार झालेली असते भांड्यामध्ये, त्यामुळे पटकन इडल्या वाफवायला मदत होते. अशा पद्धतीने आता आपला बॅटर घालून झालेला आहे सर्व भांड्यामध्ये. आपण झाकण ठेवून साधारणतः इथे 7 ते 8 मिनिटं आपण वाफवून घेणार आहेत इडल्या. अशा पद्धतीनं आपल्या वाफवून झालेल्या आहेत इडल्या. चेक करून घ्यायचं आहे. इथं आता चाकू क्लीन निघत आहे, म्हणजे इडल्या आपल्या परफेक्ट अशा शिजलेल्या आहेत, वाफवून झालेल्या आहेत. आता थोड्या थंड झाल्यानंतर आपण प्लेटमधून इडल्या बाजूला करून घेणार आहे आणि तुम्ही पाहतच आहात अगदी सहज बाजूला होतात. अशा पद्धतीनं फायनली आपल्या इन्स्टंट इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. प्लेटपासून अगदी सहज बाजूला होत आहेत इडल्या. अशा परफेक्ट अशा इडल्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि इथं तुम्ही पाहतच आहात पांढऱ्या शुभ्र अशा बनवून झालेल्या आहेत इडल्या आणि अगदी सॉफ्ट झालेल्या आहेत आणि बाउन्सीही आहेत, म्हणजेच काय की त्या अशा जाळीदार झालेल्या आहेत. आणि आता इथं तुम्ही पाहतच आहात असं मस्त अशा सॉफ्ट दिसत आहेत. आणि मी तुम्हाला चेकही करून दाखवत आहे की आतून कशा पद्धतीने इथं इडलीची जाळी बनवून तयार झालेली आहे. इथं जास्तही इनोचा वापर केलेला नाहीये आपण. अगदी सॉफ्ट इडल्या पाहतानाच तुम्हाला कळत असेल की अशा पद्धतीनं इडल्या आपल्या किती सॉफ्ट झालेल्या आहेत. त्या मस्त अशा सुंदर इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. ही अशा पद्धतीची इडली आहे की तुम्ही अशी जरी खाल्ली तरी खूप छान टेस्टला लागते. गरम गरम असताना खाल्ली तर अगदी तूप घातलेलं आहे की काय असं वाटतं, असं फील येतो या इडल्यांचा. तरी पण आपण इथं ओल्या खोबऱ्याची चटणी ही बनवणारच आहे. अगदी सोप्या पद्धतीनं बनवणार आहे आपण. इथं मी 1 वाटी ओला नारळ घेतलेला आहे बारीक तुकडे करून. त्याचबरोबर इथं 2 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक तुकडे करून आणि याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातलेली आहे. 4 चमचे फुटाण्याची डाळ आपण इथं वापरणार आहे, त्यामुळे आपली चटणी ठीक होते आणि टेस्टलाही छान लागते. लसूण आणि आलंही इथं वापरलेलं आहे आपण. आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता आलं लसणाचं. चटणीला तडका देणं खूप गरजेचं असतं, म्हणजे त्यामुळेच टेस्टला लागते छान. त्यामुळे इथं आपण एक छोटा पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून कढीपत्ता पहिल्यांदा घेतलेला आहे टाकून तेलामध्ये आणि नंतर जिरं टाकून घ्यायचे आहेत. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडली म्हणजे भाजली व्यवस्थित की मग आपण जो हा तडका आहे जो तो चटणीमध्ये अशा पद्धतीनं ओतून घ्यायचा. तेलाच्या या तडक्यामुळे टेस्ट लागते छान चटणीला. त्या पद्धतीनं इन्स्टंट इडली आणि चटणी आपली तयार झालेली आहे नाश्त्यासाठी किंवा डब्यात देण्यासाठीही तुम्ही म्हणू शकता. पोटभरीचा असा नाश्ता आहे हा. त्या चटणीमध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आणि चटणी ही आपली आता बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.